फक्त चिकन आणि रताळीचे चला तर हा त्या बारक्या बोरक्या केक कापूक घेतल्या नाही चिकन 65 बनवता हात धुतलं रताळी पण मस्त झाली मीठ नाही बाकी हे बघ कसं स्वतः सोबत असत मंदार शेट्टे हो. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण जातो एक छोटीशी पार्टी करतलो अमोलच्या गावी, म्हणजे अजगणित अमोल सावंतच्या गावी. चिकन पोपटी आणि गावठी चिकन वगैरे बनवतलो, बघूया. तर आता मी जातोय अमोलच्या इकडे. आपण सगळेजण जमतलो तिकडे. कोण कोण जमतले अजून ठरणार नाही, बघूया. एक एक जसे येतील तिथे तसे बघूया कोण कोण येतात. तरी पण लक्की कांबळे, मी, अमोल असे असो. तर चला जाऊया आता. आता जाताना आज तिकडेच रवाचा असा अमोलच्याच घरी आज राहायचा आणि उद्या घरी यायचा परत आपल्या. तर चला जाऊया. तिकडे थंडी पण भरपूर असते, त्यामुळे चादर वगैरे पण आम्ही घेतलं एक एक. बघूया. मस्त एक एक पोपटी करूची आता. ती पोपटी करूया आणि पोपटी कशी करतात ते पण बघूया. मजा करूया आज रात्री. चला तर बघूया कोण कोण अजून येतात ते. तर मित्रांनो, आपण आता येलो आचऱ्याच्या बाजारात आणि आपल्याक भेटलो क्षितिज. हे बघा, इकडे आपले काही वस्तू घ्यायचे आहेत जे लागतले आपल्याक, ते घेतलो. आणि आपल्यासोबत आहे क्षितिज गाव गजाली यांचा यूट्यूब चॅनल. मयूर पण आहे. तू येत आमच्याबरोबर? चल रे, चल मजा करूया. चल नाही तर इकडे आम्ही आमचं बाजार घेतो, काही गोष्टी घ्यायच्या आहेत ते घेतो. आणि आता इथून निघतो, डायरेक्ट जाऊन भेटूया अजगणित अमोलच्या घरी. चला तर आपला सगळं घेऊन झाला. नाही, टमाटर रावले, फक्त टोमॅटोच राहू दे ना, कोथिंबीर. आता ते घेऊया वरती. अरे लिस्ट जाम मोठी. हेल्मेट घे, मालकांनी लिस्ट. हेल्मेट लई जड अरे. हेल्मेट ना. हो. आम्ही येऊन पोचलो आता बेळण्याच्या ब्रिजवर. हे बघा कसलं भारी वाटतं बघा. ही गड नदी आपली. हीच नदी आपल्या इकडे गेली, ती कालावला गेली. हीच गड नदी इकडून इली आणि या साईडला गेली. खाली बकरे असतात ते बघ. भारी वाटतात. आम्ही 2 गाड्या घेतल्या, क्षितिजची आणि माझी गाडी. आता इकडून आपल्याला जाऊचा आणि तिकडे जाऊन परत लेफ्ट मारूचा, परत एक लेफ्ट. चला अमोलच्या घरी जाऊन भेटूया डायरेक्ट. ओके. भारी वाटतं ना, खतरनाक एकदम. पावसात लय मस्त वाटतं. तर मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो अमोल सावंत, फेमस यूट्यूबर अजगणी गावचे आणि आपल्या सिंधुदुर्गातले फेमस यूट्यूबर. एक यूट्यूबर तकडून वरसून हात दाखवतो ते बघा, आरुश्री सावंत. तर येऊन पोचलो. प्रवास म्हणजे रस्तो कसो एकदम पाणीसारखं तुमचं अजगणीचं. म्हणजे आम्ही बेळना सोडलो ना, बेळण्यातून आतमध्ये येलो, एक नंबर रस्तो आमका भेटलो. म्हणजे काय वाटलाच नाही आपल्याक ना, खतरनाक वाटलं. आरामात. हो हो. डॉक्टर जवळ खय होत नाही, जाऊन येऊया जरा. नट सगळे ह्या झाले तकडे काय करता. तर चला आता बाकीचे येतील, जमतील. कोण नाही ते अजून. अच्छा, म्हणजे बाकीचा काय त्या घेऊन येतात. ओके. तू काय तयारी केलं मग सांग. बाकी पालो सोडून. अरे पालो म्हणजे तो ढोरांका नाही घालू तो पालो. ढोरांका नाही घालू तो पालो. आई काय म्हणतात? काही काकी बघा, अमोलची आई का तर सगळे ओळखतात. तुम्ही आणि काय दाखवतलंय ना गे. बरे आहे ना, तब्येत पाणी? बाबा बरे आहेत, सगळे मजेत एकदम. हो. अजून एक युट्यूबर म्हणजे आपले अजगणी गावचे फेमस युट्यूबर आरुश्री सावंत. नमस्कार. नाही दिसलेला नाही आता, म्हणून म्हटलं परत दाखवूया. नाही तर दाखव आमचे व्ह्यूज इले तर इले. दोघे जण आले, बंटी कांबळी. हा, हे केसाचा तुझा आता विषय चालू होतो. हय आणि आपले लाकडी होडीवाले मनोहर चव्हाण. कोकणी लाईफ. काय मग कसा वाटला रस्त्यात? एकदम भारी वाटला.
रस्त्याने येताना कसा वाटला सांग. प्रवास करतोय असं थोडक्यात वाटलं आम्हाला. अच्छा, अजगणीच्या रस्त्यावर. थोडी वाटली पण मजा वाटली. हा ओके, मस्त. बंटी, तू आता चंद्रावरून इलस, कसं वाटलं तुका? चंद्रावरून मी आलो. पीके पिक्चर सारखं होतो. कपडे आम्ही घातले होते का? नाही नाही, आता येताना चंद्रावरूनच इलो. रायडर हे होतो ना. भारी वाटलं ना. अमोल बघ हा काय तर सोबत असत मंदार शेट्टे. ब्लॉग हा हो, हे बघ, ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत असं. स्वागत असा मंदार शेट्टे. आणि आम्ही चाललो आता लाकडा घेऊन. हातात नेऊन ठेवतो, नाही तर नंतर काळोखातून चालताना वांदे होतात. तर म्हटलं आता नेऊन ठेवूया. चला, थोडी थोडी घेतले नाही सगळ्यांनी, येतात बाकीचे मागसून. आम्ही दोघजण पुढे जाऊन ठेवतो. आम्ही आता बघतो आमची पूर्वीची जागा ना अमोल. हां, गेल्या वर्षी ती नाही, त्याच्या गेल्या वर्षीची 4 लाखाची. तर एकदम बेस्ट ह्या स्पॉटला. जर आम्ही हेच वाटेन गेलो आम्ही फलावरसून ना, बघा जंगलच आहे सगळा. ए बंटी सावकाश रे बाबा. तर हे बघा, ही ॲक्च्युली ती जागा असा आमची पार्टी करूची. ती 1 नंबर जागा होती. बघा इथून पूर्ण पाणी हा, पण आपल्याक तीच जागा होई ना काय रे. बघूया आधी पहिलं अमोलाक पाठवतो, बघूया किती सुद्धा जात होतो. त्याच्या पाठोपाठ आम्ही जातो. चला तर मित्रांनो, आम्ही आता तयारी करतो. हे बघा सगळेजण बसलेत, आपापली कामं करतात. हे बघा, आणि हो एकच मोबाईल घेऊन फक्त उभं आहे बघ, काहीच कामात हात लावले नाही. तुमचे मेमरीज जपतोय जसं तू पण मोबाईल नाही मला हे बघ, हे बघ मी ही एवढी कोथिंबीर साफ केलंय आणि मगच बसलंय. हे बघ समजलं. हे अमोल भाई लाकडा टाकून मी पण होतो. हे अमोल हे का काहीतरी घाल रे. तो लकी सांगतो, लकी तुला काय काय लागतं माहिती. रोहित कडू यांचं आगमन झालंय. हे डोळे बंद कर, डोळे बंद कर. रोहित कडू यांचं आगमन झालंय. रोहित कांद इकडे पण तयारी चालू आहे. वहिनी असत आणि आरुश्री नाही लागताला गरज आमका ही मदत करतास त्याबद्दल. वायच खाऊ खाऊ यावा. नाही व्हायचं कोलंबी नाही आज नुसतं चिकनच. मंदार हे काय बनवतो तू? चिकन 65 मंदारचं स्पेशल चिकन 65. हाय माझ्यासोबतच आहे, मी तुला हे करतो. आणि हे आपले रोहित कडू बऱ्याच दिवसांनी दर्शन दिलंय त्यांनी आम्हाला. दर्शन कुठे दिलं? दर्शन नाही रोहित आला. ते दर्शन त्यांचं खूप दुर्मिळ झालंय सध्या. हो दुर्मिळ. फक्त सिनेमॅटिक शॉट 4 घेतले आणि आता बघा काय करतो. काय या पुराच काम माझा. नाही तर कोणाक बरा नाही लागत हा यांनी नाही केलं. जास्त चांगलं काम ना मनोहर करताय बस आता. होय अमोल तिकट झाला काय भाऊ? चौघे खाऊन बघ. ती बा आई पण सांगता खाऊन बघ म्हणा. वाईट खाऊन बघ ना. बघ आम्ही काय नाही म्हणत खालच तरी. कलर किती टाकलो ना तो. भारी केलं रे. आपल्या सोबत वहिनी आणि अधिराज. हा मसाल्यान औषधीच्या आजचो भातको मसालो. ए तू रडतोय का? झोप. जत्रेक जाऊचा. पोपटीची तयारी माझे अर्ध खाऊया. हे अर्ध खा काय नाही बघ. तो मोठो आलो माझा हा. ते का काहीतरी अशी खुना करून ठेव. सुरमईत बांधतात तसा बांधून ठेवतात ही माझी. हा आणि आपण याच्यात वापरतालो मसालो भाजको मसाला ना. म्हणजे आपल्याक मसाला हवा असात तर खाली नंबर देतो, त्याच्यावर कॉल करून तुम्ही मसाला मागवू शकता. आणि या आहेत अधिराज फूडच्या मालकीन
मसाला जर कोणाला लागला तर आपण घरपोच देतो कोरियर. ओके हां आमटी हां ओके अंगठी शोधतो आम्ही दोघे. अंगठी शोधता जाता दोघे जण. अद्रक लसूण पेस्ट ए उभं काढलं ना तू मगाशी. हा ओके होय. तुमच्यात मसाल्याचं प्रमोशन चालू आहे ते. बस झालं, हे काय? अहो, साधं टाकतं रे मग. हे करून झाला मसाला वगैरे लावून झालो. आता मीच करते रे का माका पण बनवता ना मस्त. बंटी आता काय करायचा किती वेळ ठेवायचा. गुरुवारच्या आधी काय तर करणार 12च्या आधी काय गुरुवारच्या आधी करणार. असं पण तुझं 4 वाजता गुरुवार चालू होता काय प्रॉब्लेम नाही. वंटी आता ते का पाणी ठेवायचं थोड्या वेळ. हो यश. अक्षय नेरुरकर यांचं आगमन झालंय. त्या कॉर्नफ्लॉवर दे पहिला खायचा बाकी मारा देत. आधी कॉर्नफ्लॉवर दे. हे अमोल हे कॉर्नफ्लॉवर घे. हा अक्षय नेरुरकर फ्रॉम विरण बाजार. हा विरण बाजार ते सगळ्यांका माहिता. पोपटीक लागणार पालो अमोलान आणले नाही बघ. भरपूरच आणलं रे. चल 2 घेता तर मंडळींनो पोपटीसाठी लागणार आणि ती लागणारा मडके आहे बघ. या कशासाठी? हे आमच्या घरातला मार्ग आहे. ते त्याच्यात घालू तर आपण त्याच्यात घालू दादा. होय होय. आता पोपटीची तयारी बघा. काय काय लागतं पोपटी. रेसिपीचं साहित्य. जरा रेसिपीचं साहित्य काय काय लागतं सांग. पोपटी बनवण्यासाठी एक मिनिट सर्वात पहिलं बांबू. अक्षय किती आशेर राहुलच ना तरी 12 वाजून जातले लक्षात ठेव. इकडे ना कोणालाच माहित नाही पोपटी कशी बनवतात. फक्त लकीला माहितीये. प्रो आहे तो. चा पाला तुमच्याकडे जर भांबुर्डीचा पाला नसेल तर त्याच्याऐवजी आपण केळीचं पान पण टाकू शकतो किंवा मग ओव्याची पानं टाकतो. मग ओव्याला जरा उग्र वास येतो. हा पहिला आपण खाली लावून घेऊया. टेबल दिन आता. लकी कोर. हा वरती दे घेता मडक्या जरा म्हणजे दिसत किंवा एक काम करा. बसाक नाही मेले. लकी दादा पोपटी. लकी दादा पोपटी. लकी दादा पोपट झाला. पोपटीचं सामान. ओके आता पहिला आपण चिकन लावून घेऊया. लेग पीस आपण मॅरिनेट केलेले आहेत. काय धावतात हो बघ मीडिया वाले. नाही व्हिडिओवाले नाही ते मास्की असतात. हो एक प्रश्न विचारायचा. तो पीस माझो. नाही तो पीस माझो. तू माझा आधी शूट कर. तो पीस माझो. हा माझा आहे. हे सूत्र बांधून ठेव. त्याच्यावर सूत्र बांधून ठेव. अगं प्रेक्षक केलेले असत आता. तो पण लपवून ठेवला ना आपलं जो बघ. ही माका जागा देवा जरा. अंकिता तुझा कुठला आहे. तू पण ठेव याच्यावर. ओ माय गॉड. हा शॉट घेतलाच पाहिजे. हे सगळे करते. हे तुम्हाला वाटत असेल की सगळी लोक पोपटी कशी आहेत बनते ते बघतात पण ते सगळे आपले जे ड्रमस्टिक आहेत ना ते नजर लावून ठेवतात. ते इकडे माझा गेला करून. माझा ड्रमस्टिकचा घ्याल. तर परत पाला लावायचं. हा बाजूने लावायचं. हा घे दुसरा घेतो बाजूक ठेव. सुक्या पान काढ. तर परत पाला हे घे त्याच्यावर वर अरे ह्याला मॅरिनेशन नाही केलं. नाही करू. तुम्ही सांगणारे राहुलाच लेट मागे. मीठ नाही टाकलं आपण. अर्धा केलेला. चवीपुरतं मीठ. बारीक चिरलेलं नाही काय पाहिजे कर. कापायला चवीपुरतं मीठ. नाही, तेवढं. पोटापुरतं चिकन. तेवढंच कापतो. एक एकच येतो तो पीस हे लसूण दे. लसूण चला थोडा तर लसूण टाकूया आपण. अख्खी टाकतो किती लसूण. टाकायचे. आपण आता लसूण टाकायचं. लकी दाखवतो बघा. आणि कांदे पण टाकूया. कांदे कापले ना. बटाटे असतील तर बटाटे पण टाकू शकतो. पण आपण हे आणलंय काय रताळी. रताळी. हे रताळी रताळी आपण टाकून घेऊ. खैरे गेली ती. हे रताळी दे ती. बटाटे यायला चालत नाही ना म्हणून हा. या काय टाकू हा, अच्छा. बरंच निवाळलं. म्हणून झालं बरंच निवाळलं. निवाळलो. रे या कशात टाकू लागतं माहितीये कांदे. हे करतलं ना ते का
याची माती आहे ना, नाहीतर काय त्याला काय म्हणतात हे म्हणतात काय म्हणतात प्रॉब्लेम असा झालाय की आपल्याला ज्या शेंगा घ्यायच्या होत्या वालपापडीच्या त्या किंवा तुरीच्या शेंगा आपण त्याच्यामध्ये टाकतो, त्या शेंगा आपल्याला तुरीच्या नाही मिळाल्या, वालपापडी घेतली जी चांगली निवडलेली होती ती घरीच पिशवी राहिली आणि हा कचरा टाकायचा आपण घेतलाय बरोबर. काय हरकत नाही आपण तर ही आपल्याकडे झालेली चूक आहे. ओके. हे आपण कशासाठी लावतोय की याच्यातली माती खाली चिकन मध्ये जाऊ नये म्हणून. So, ते लावतोय आणि मग आता रताळी किंवा अंडी टाकू शकतो आपण, पण आपण अंडी नाही टाकत आहे, आपण फक्त रताळी टाकतोय. अंड का नाही टाकत आहे मी ते पण सांगतो. गेल्या वेळेला आम्ही पोपटी बनवलेली ना, त्यावेळेला ते अंड पुआंडू होतं, म्हणजे आतून खराब होतं आणि नशिबाने ते आतमध्ये फुटलं नाही, पण ते जेव्हा बाहेर फोडून आम्ही काढून टाकला ना, तेवढा घाणेरडा वास येत होता ना त्याला, की आम्ही जेवायला बसलेलो तिथे पण वास येत होता. म्हणून पण याला मीठ कसं लागणार? त्याला मीठ लावायची गरज नाही. हे होणार थोडंसं तुला नाही नाही, मीठ लावायची गरज नाही रताळ्याला. रताळी तशी स्वीट असतात. ती फक्त चिकन आणि रताळी. रताळ्याची आपला काही लोकांमुळे प्लान फासफास. तर याच्यातली जी चांगली आहे तीच टाक. हा असं असं बरोबर टाक. निवडून थांब, निवड ये थांब, हा थांब आता. थांब निवडूया, थांब जरा. टाक रे तू, शिरल्यानंतर काय नाही करणार, टाक तू. अरे नको लक्ष्मीकांत त्याला हे आतमध्ये निवडून टाक ये ना, थांब. निवड नाही तर टाकूच नको हे असं काय. काय ओवा. उघडल्या थांब थांब एक मिनिट हा बोल बोल. भरत दिला मडक्या वायच रावला वायच. त्यामुळे वरनं जरा ओवा टाकूया. ढोळा टाक वर येणार होता. ओके. वरून आता ओवा. क्या बात आहे. ओवा. हा. हे बरोबर. डॉली चायवाला डॉली पोपटीवाला. आता काय भांगरुडी दे मांगरुडी बांबरूड. ते अजून मला भरा होता रे. पालो करूया ना. अंडी आणू. टमाटे टाक, बटाटे असेल बटाटे टाक. तो घे थोडं. ती अंडी आहे तर 12 वाजून जातो. हा. लसूण थोडंसं टाक. 12 जणांनी हे बघा, पॅक करतो. असं पॅक करायचं. पॅक पॅक. सर्वत्र प्रकाश असू दे. चला डन. झाला. जबरदस्त. बिग थम्स अप फॉर लकी दादा. एकदा उचलून दाखवतो मडक्यात. हे आता नेवची जबाबदारी कोणची? लाळ गळत ते. आता आपल्या आजच्या पोपटी पार्टीमध्ये काय काय डिश आपण तयार केल्यात. एक तर आता ही पोपटी तयार होणार, त्या बाजूला ती ही काय पोपटी गरम होईपर्यंत 65 आहे. परफेक्ट. मंदार आणि अमोलने तयार केलेली 65 आहे. बाकी मित्रांनी पण मदत केली. आणि नेक्स्ट आता हे वाटप आहे, ह्याचं आपण काय करणार आहोत. चिकन रस्सा. गावठी. चिकन रस्सा. गावठी हा, गिरिराज नाही, प्युअर गावठी Pure चिकन गावठी. रस्सा. त्याला डन. खाल्ल्यावर कळेल. ओके. हा ते खाल्ल्यावर करणार. बाकी आता या सगळ्या पसार या आपण अगदी काय साफ नाही. करून घेऊया. ते काय नंतर नाही साफ का, या करू. साफ करून अरे हो, थोड्या वेळाने परत वाईट घेऊचे थांब नाही जरा. घराकडे आपल्या. घेतली. याच्यातच टाका तो उरलेला कचरा त्याला. डन. चलो. तर मित्रांनो, आमची आता तयारी झाली आणि आम्ही आता जाऊन बागेत जाऊन पोपटी करतलाव, चिकन बनवतलाव आणि काय 65 मंदार स्पेशल. मीठ मीठ घेतलास रे. चला रे, हे चला हे मग गुरुवार चालू होतो लो यांचं. चला मी काय घराकडे येतो. नाही. हो, 100% लालवाली. चाललो आम्ही आता बागेत जायचं आणि मस्त पैकी गरमागरम. मला तर नाही दिसणार. मी कोणासोबत तरी गेलो असतो पण. असं काही निघाले, हे वरात निघाली. चला हे बा, चला चलो माझ्या डोई. हे बघ एक अक्षय गाणं म्हण. माझ्या डोईवरी भरली घागरी रे. कसं कसं कर. माझ्या डोईवरी भरली. हे मला ती डोईवरची पडली ना तर वांदे होतील. चल चला. अरे घेतले ना पण 3 मग देत. चला चला. हे तू काय घेतलं अमोल? भात घेतलं ना. भात होतो बघा, टाकशील सरळ. चला सगळेजण निघाले. लवकर पटकन फोटो काढून घेत आहे बाबा. थंड येतं दोघांना गुरुवार आले. सगळे जमले आता. लावणार येईल. चल आग लावणार आहे त्याला. आग लावणार येईल. चला लाव, आग लाव. चल
पत्र आणलं तो सांगायसाठी आणलं मी आणलेलं डायरेक्ट दाब आणि परत बंद करताना डायरेक्ट दाब. आता पहिले पोपटी आता काय अरे थांब ह्या लावतो आग लाव हे थांब बघू म्हणजे आग लावकच जाता आपण झालं रे केलं ठेव उलट ठेव आतमधला पडा काय बाहेर सगळा ओके. टाळे वाजवा रे हे तुम्ही घाला ना. काही करू नको त्याच्यावर आता पाचोळा लावायचं. थांब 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 थांब. ई. चला हे बघ मस्त हा. आता मात्र तू बाबा घे ना ते लावताना. हा हा तू येणार येणार चल चल माहित आहे हा हा कोणी पेटवला ए पेटव ए आगवालो खाया ना नॉर्मल घातले कागद अरे असा पेटाचा नाही तसा उलसरच आहे. हो बो याच्याकडे पेटला हे बघ. हे बंद कर रे आता चला त्याच्या हव्यात गरम करतो मग बंद नाही होतो झाली पोपटी झाली झाली पोपटी तयार झाली काम करता युट्यूबवर बघ तो बघ तू व्हिडिओ करू घेतल्यावर मंदारने ते बघ लाकडा घेतल्याने टाकू ते बघ बाकी कोणा घेणार हॅलो गरमा रमो ए पीपल पुरमा पावयो आगो गंग ढंग ढंग ढंग. ए बंटी बंटी कांतारा कांतारा वो तो बघता अडकेवाला होतो तो बघ तर इकडे मंदार बनवतात चिकन 65 आणि काल क्षितिजचा वाढदिवस होता त्याबद्दल इकडे केक कापतोय जाऊ नका थांबा थांब घे बाई जरा केक तरी कापू दे माका आधीच सगळं जाळतलं. बंटी मगाशी रडा होता ना माझं कोणी हे नाही केलं म्हणून तुका बोलवलं 50K झालेले आणले 50K झाले ए मगाशी रडा होतो अरे मगाशी सांगवतो माझं कोणी केलाच नाही केक नाही आणला नाही नाही आता काय करायचं एक मिनिट. मगाशी सांगवतो आता गप्रो आता ह्यो केक कोणी- कापल्यानंतर केक कापल्यानंतर उद्या जाऊन घराकडे नाही तुका दुसरं केक कापूचा नाही नाही माझं कापलं नाही म्हणून कोणी कापला नाही. आता बघ घंटीचे 60,000 झाल्याबद्दल तो काल बर्थडे होतो क्षितिजचा काल बर्थडे होतो एकच होता. अरे एक सुरी चालत नाही तर दुसरी आणलेली आहे ना ती बघ चालत हा हा त्या बारक्या बोरक्या केक कापूक घेतल्या नाही अरे थांब रे थांब हे थांब थांब व्हिडिओ रवलो करू थांब अरे ह्यो खाईलो कॅमेरा किती आहे बघ 1 2 3 टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर हॅपी बर्थडे टू यू हे पाणी नाही कुठे बंटी दादा सारखे Insta अरे हो तोंड बघ. आता मी खाते. हे बस खालास तेवढं बस झालं चला लागली त्याच्यामुळे आमका ठेवा आता बंटी केक बरोबर अधिराज केक बरा आहे हॅलो रोबो ए मग चिकन काय खातलं मला एवढं मोठं खाल्लं गुरुवारवाले या केव्हा चिकन 65 बनवता मंदारचं नाव बंटीचं नाव मंदार 60 आणि हात धुतलेलं म्हणजे
मंदारच्या आयुष्यात फक्त 65 आहे. आमका काहीतरी ग्रीन चिकन करून घालणं असतं ना रे. अरे पण मिरच्या आणून नाही ना तेवढे. अरे बागच होती मिरच्याची. किती मिरच्या लागतात तुला माहिती आहे? पाव किलो अधिक लागतात. मिरच्यांची जगह खरडा दिसतो. चिकन खरडा बंगाली चिकन बोलतात त्याला. सोडा फक्त आगे जवळ करे आता. 100ला 2 प्लेट. दे 2 प्लेट. नको प्लीज. हो दादा 2 प्लेट द्या ना. 1 प्लेट होता ना मुश्किल आता. बाबा मडक्या फोडतो काय रे धीरज नको ना. चिकनची तयारी. या साईडला आता गावठी चिकन. मॅच बॉक्स असं काय एक काळजी टाकली काय लगेच पेटल्या म्हणजे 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 एकदा छोटीशी आग जरी हा लागली तर जरा थांब मी छोटीशी आग पेटवते जरा सर कांदे या. थांब आलो तर्री वालू म्हणजे तेल वरती तू तरण बॅटरी बंद करते पहिली. बंद कर. तेल वरती तरण त्याला आपण रात्री उडी मारू शकतो. आपण आता बनवतो प्युअर गावठी चिकनचा रस्सा बनवतो आता आपण. गावठी चिकन सांगा नाहीतर येशील आणि सांगशील किती? 15,000 रुपये दे. बोल. आता आपण अरे लाईटीच्या पुढे राहिली. आता आपण गावठी चिकन जे आहे ना ते अगोदर मसाला लावून ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे मीठ, थोडं लिंबू पिळलेलं आहे, अद्रक लसण आलं लसणाची पेस्ट आपण वापरलेली आहे आणि स्पेशल औशीच्या हातचा मालवणी मसाला जो आहे ना तो आता आपण मॅरिनेशनला अगोदर लावलेला आहे. त्यानंतर आपण जेव्हा चिकन रस्सा करणार आहोत ना तेव्हा पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मस्त झणझणीत असा आपला मालवणी चिकन रस्सा गावठी होणार आहे. ओके. वन टाइम ऑर्डर करूचं असं तर 9405739161 वर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्हाला मिळून जाईल मसाला घरपोच. ओके. गेलो. तुला आता बोलायचं आहे नाही म्हणून सांग. हॅलो. आपली पोपटी तयार झाली. तिकडे रस्सा होता आता. आपली पोपटी तयार झाली. पाहिजे अगोदर सरळ करूया आणि मग तिकडे आडवं करूया ना. कुठे कोण आहे हो? हे रोहित पेपर टाका. हे बाय ह्याच्या जाऊ दे. आधी लाल लाईट दिली ओके. हे आधी पेपर टाका. ए आधी पेपर टाक थांब. बोतल घ्यायचं. हा झाली. चल. अरे वा भारी लागली रे. मस्त लागली ना. हे चव लागली ना. काय अजून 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 घे पेपर. तानू खाली ठेव रे. हा बेसला ठेव. अरे तानुको पण बेसला ठेव. अरे त्या जळताला बसा गावचा नाही. मारण नाही ना माझा आता मग मारण पेपर घालय. चल 1 2 3. माझा कॅमेरा कोणाकडे आहे? खिशात ठेव. तो बघ. सॉरी गणपती बाप्पा. मोरया चिकन बनव. डायरेक्ट पलटी मा. नाही येणार बाहेर येणार नाही. हा मग काढ काढ. तसं नाही रे. अधिराज बंद कर दे. तो एक लेअर अगोदर काढूच लागतो. हे बंद करे. कॉपीराइट दिलं तर झेजर दिलं तुला. मस्त भारी येता. माका केलो नाही. मडक्या होया तुका. अरे थांब ते अजून काढावं लागणार. चोंदवलंय ते चांगलं. हा हे तुका मडक्या हव्या आता. हे चालू ठेव तू. चालू ठेव तू. चालू ठेव. मी पण चालूच ठेवले हा दादा. ओके. कट मारा फक्त. कटबीट काय नाही. येतं की नाही? येता येता चल रताळी येली. अरे रे रे रताळी मी येली ती. लास्ट येताला त्याच्यावरती सगळ्याचं डोळं. आता सुरू होता. आता सुरू. याने कांदेच पडले. टाका. अरे रे रे रे. लॉलीपॉप चिकाटले अजून भरपूर अजून होय बघतोय. भरपूर.
लेग पिशी हरवली हा भरपूर भाजला तर हे खाऊन बघ ना ते जरा खाऊन बघ रे ते नाही भाजलं तर आरशी खाऊन बघ ऋषी येतं ह्या डाव आण जरा कट कर आता. चला तर झाली अरे उचलून राहतात कसलं उचलतो मीच तरी उचल हे बघ हे घे घे हा बरोबर बरोबर हे घे टेस्ट करून बघूया हा बघ लवकर कशी झाली खाऊ सांग लवकर अरे तवसर सरली जबरदस्त शिजलेली हा मसाला पण बरंच भारी झाला मराठी पुढचा होऊ नको आता आम्ही खाऊया चला सगळ्यांनी मस्त झालं एक नंबर मस्त आहे ना हे कसं आला व्यवस्थित दूर येता मला तोंड असून तो मस्त वहिनी तू घ्या आता खायत नाही ह्याच्यामध्ये अख्खा लसूण टाकतात कारण त्याची मजा अशी आहे बघा आपण अख्खा लसूण टाकलेला ना तर लसणाची पाकळी जी असते ना ती मस्त अशी शिजता आणि सॉफ्ट नरम होता या बघा काजू करासारखी यायला पाहिजे होय परफेक्ट तशीच दिली आहे ओके एवढी चांगली लागतं बघतो खाऊन तर या बघा, या अख्ख्या खा आणि मग त्याची साल काढून ठेव. ओके अख्ख्या खा आणि मग साल काढ खाऊन बघतो खाऊन बघा लसूण कुठल्या आयलंडला चांगलं एक पीस रवलं तो कोणा आहे. हे तू खा रे चल रताळे पण मस्त झाली मीठ नाही बाकी हे बघ कसं स्वतः हे बघ चिकन स्वतः आहे बघ पोपटी मधला सारला तर बघ ह्या पण काहीतरी हा रे ही दोघं चिकनच होत ना अमोल आणि आरुषने. हे म्हणे घे शोधलं तर सापडेल इकडे एक पीस आहे चिकनचा पीस नाही शोधून गावलो तर बघ असं गावाचं नाही बरोबर सांगा ना म्हणजे बघा जरा जरा आहे मेला चिकन बॅटरी घेऊन शोधू काय हो रे चिकन आहे बघ तुला एक पीस काय रे माती माती काल हे काय चिकन असं कार्यक्रम मी अंगठी शकतो ना बघू तसंच काही पीस दिसलो ना हो बघ कसं त्या भानगडीत अमोल खाया हो बघ नाही ना चप्पल आमका वाटला तू आता येणंच होत नाही ती झाली आता आपलं गावठी चिकन आटपल्याने करशील ना तेव्हा असा आठ टपले टाकते मी ओके लाईट देते का असं काय लाईट पाहिजे चालूच आहे बघ ओके पोटीचं देखो तर पोपटीचा कार्यक्रम आटपले नाही आणि आता चालू बाय कर कर ओम भट स्वाहा झालो तो गेलो तर आम्ही आता राईस घेतो आणि व्हिडिओ करी घेऊ तिकडे इतको इतको घेतो काय मेले अक्षा पुरे कोण मग शेतीची हे तर आपला गावठी चिकन रेडी शेती कसं झालंय जबरदस्त गावठी चिकन जबरदस्त झाले जबरदस्त कोण खाते आणि अक्षा कसं झाला शेतीजीने बनवलं ना एक नंबर ना सगळ्यांनी केलं रे पण मेन मसाला तो घातलाय बरोबर एक नंबर ओके मसाला कसा आहे मसाला आपला औशीच्या हातचा मसाला कसा आहे 150 रुपये पाव किलो की किलो हे 150 रुपये पुढे काय ते बोल हा किलो की पाव किलो ते 150 रुपये येत तेवढं हा मग काय नाही आरुषी कसं झालंय चिकन मस्त हा वा चला तर मंडळी आता वाजले 11:30 आणि ही महिला मंडळ
लेडीज स्पेशलने घरी चालली. जा तुम्ही. ए तुम्ही जा, तुमची गाडी आली आहे लेडीज जा. चला. आम्ही थोडा वेळ थांबणार नंतर जाणार. पोपटी केलेली सगळ्यांचं मोपाट झालो. हो मानका पोयलो. मित्रांनो येऊन पोचलो आम्ही आता परत घरी. जाम मजा येईल रात्री. खूप चिकन पोपटी पण भारी झालेली आणि चिकनचा रस्सा पण एकदम मस्त. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.